नमस्कार. मी सत्यविजय नाईक, हिंदू जनजागृती समिती दक्षिण गोवा समन्वयक. आज या ठिकाणी समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने राष्ट्रीय हिंदू आंदोलनाचं आयोजन केलं आहे आणि आज या आंदोलनाच्या माध्यमातून प्रमुख 2 मागण्या या ठिकाणी आम्ही करत आहोत. त्यामध्ये पहिला जो विषय आहे, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की बांगलादेशी घुसखोर ही जी समस्या आहे, तर या घुसखोरी समस्येचा एकंदर विचार करता गोव्यात त्वरित NRC म्हणजे राष्ट्रीय नागरिक नोंदणी लागू करावी अशा प्रकारची या माध्यमातून आमची मागणी आहे. आणि दुसरा जो विषय आहे की गोव्यात सनबर्न फेस्टिवलच्यामध्ये 3 युवकांचा जो मृत्यू झाला, तर या प्रकरणी गोव्यात जे या सनबर्नचे आयोजक होते त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि गोव्यात अशा प्रकारच्या EDM फेस्टिवलवर बंदी घालावी अशा प्रकारच्या प्रमुख मागण्या आज या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत. आज या ठिकाणी बांगलादेशी घुसखोरांच्या समस्येच्या बाबतीत जर पाहिलं तर आज गोव्यामध्ये वेगवेगळ्या ज्या काही घटना घडतात, तर त्यामधून असं लक्षात आलं की हे सगळे जे धंदे आहेत तर यामध्ये बांगलादेशी घुसखोर असल्याचं वेळोवेळी उघडकीस आलं असेल. आपल्याला माहीत असेल की फोंडा येथील एका हॉटेलमध्ये अश्लील व्यवसाय करण्यासाठी म्हणजे महिलांवरील संदर्भात जे काही वेश्या व्यवसाय, तर या व्यवसायासंदर्भात काही मुलींना त्या ठिकाणी अटक करण्यात आली. यांची जेव्हा चौकशी झाली तेव्हा काय समोर आलं, तर ह्या ज्या महिला होत्या तर त्या मुली होत्या तर त्या बांगलादेशी होत्या. या ठिकाणी या ठिकाणी एक अपघात झाला. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला, त्याची चौकशी झाली, त्यातून पुढे आले की हा देखील बांगलादेशी होय. तर अशा प्रकारे आज गोव्यामध्ये ह्यांचा प्रस्ताव जो आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे. उसगाव त्यानंतर गोव्यातल्या अजून काही भागामध्ये ATM मशीनची चोरी झाली होती आणि त्या ठिकाणी या चोरट्यांना दिल्लीमध्ये अटक झाली. त्या ठिकाणी अटक होऊन त्यांची चौकशी झाली तेव्हा देखील हाच भाग लक्षात आला की ते देखील बांगलादेशी घुसखोर होते. म्हणजे गोव्यात मोठ्या प्रमाणात या बांगलादेशींचं प्रस्ताव वाढत आहे. त्यामुळे या सगळ्या समस्येचा विचार करून गोव्यात NRC लागू करावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो आहोत. दुसराच भाग की सनबर्नच्या संदर्भात हिंदू जनजागृती समितीने सातत्याने आपली भूमिका मांडली आहे. पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात या सनबर्नला आम्ही विरोध केलेला आहे की सनबर्नमध्ये कशा पद्धतीने जो काही त्या ठिकाणी व्यवहार सुरू आहे, अगदी आता ज्या घटना घडल्यात यापूर्वी देखील 2013मध्ये किंवा त्याच्या अगोदर देखील गोव्यामध्ये 2 युवतींचा मृत्यू झाला होता. यंदा तर 3 युवकांचा अजून मृत्यू झाला. ही एकंदर सगळी समस्या बघितली असता आज या सनबर्नच्या माध्यमातून कशा पद्धतीने एक मृत्यूचा सापळा या ठिकाणी बनलेला आहे. त्याचबरोबर 2013मध्ये त्या ठिकाणी एका युवकाला मोठ्या प्रमाणात चरस घेऊन त्या ठिकाणी अटक करण्यात आली होती. म्हणजे आज काही राज्यकर्ते सांगत आहेत की हा ड्रग्स फ्री आम्ही अशा प्रकारचा पार्टी अशा प्रकारचे आयोजित करतो, परंतु आज जनतेला देखील या संदर्भात काही जनता काही अज्ञानी नाही आहे. पण यातून ह्या सगळा जो प्रकार पाहिला तर तिथल्या स्थानिकांनी देखील अनेक वेळा सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ड्रग्सचं सेवन होते आणि याचं वृत्त देखील विविध वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालं आहे. त्यामुळे या ठिकाणी सरकारकडे आम्ही मागणी करतो आहोत की सनबर्नसारख्या या पार्टींवर त्वरित गोव्यामध्ये बंदी घालावी आणि हे जे आयोजक आहेत तर त्या आयोजकांवर देखील गुन्हे दाखल करावे अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. बांगलादेशी भगाओ, देश बचाओ. बांगलादेशी भगाओ, देश बचाओ. बांगलादेशी भगाओ, देश बचाओ. बांगलादेशी भगाओ, देश बचाओ.